धन्यवाद डीजे मास्टर. आपण बघतोय सुरेख प्रकारचा सामना द्वितीय फेरीतील पहिला सामना रंगतोय. अंपायर सिग्नल स्टार्ट द मॅच इन फर्स्ट बॉल फर्स्ट इनिंग. दोन्ही संघाचा 12 प्रतिनिधी अतिथी कक्षामध्ये येणं गरजेचं आहे, नाहीतर आपली नावं सांगता येणार नाही आणि पॅनल्टी दिली जाईल. आपल्याला पॅनल्टीला समोर जावे लागेल. आकाश पाटील यायचं आपण. सांघिक कोटीतील पहिला आणि वैयक्तिक कोटीतील पहिला षटक घेऊन आलाय गोलंदाज अजय. स्ट्रायकर एंडला खेळणार फलंदाज प्रणव. नॉन स्ट्रायकर एंडला प्रतीक. सांघिक कोटीतील पहिला आणि वैयक्तिक कोटीतील पहिला षटक घेऊन आलाय गोलंदाजी मार्कर. गोलंदाज तयार. अजय लाईट हेलिकास्ट एंड कडून गोलंदाजीसाठी सज्ज. यावेळेस ऑफस्टिकवर येऊन खेळण्याचा प्रयत्न करतोय. पहिला चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न आणि पहिली झेल. इथून पहिलं यश गोलंदाज अजयच्या कोट्यामध्ये. पहिली विकेट इथून मोठा आदरा बसतोय रोहिंजन बी संघाला. प्रणव याच्या नावाचा प्रणव बॅक टू पवेलियन इन 1 बॉल 0 रन्स. मैदानामध्ये फर्स्ट डाऊनचा फलंदाज दाखल होताना दिसतोय विक्रम पाटील. आपण बघतोय सुरेख प्रकारचा सामना. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आणि पहिलं सत्र प्रगतीपथावरती असताना पहिल्या चेंडूवरती फलंदाज जेलबादच्या स्वरूपामध्ये बाद झालाय प्रणव. कशा प्रकारची फलंदाजी होणार हे पाहणं नक्कीच गरजेचं असणार, कारण की पहिल्या सत्रामध्ये जर धावा आल्या तर गोलंदाजी करण्यामध्ये एक वेगळं आणि सुंदर प्रकारचं मार्गदर्शन पाहायला मिळेल. अंपायर सिग्नल स्टार्ट द मॅच. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. गोलंदाज अजय. सांघिक कोट्यातील पहिला आणि वैयक्तिक कोट्यातील पहिला षटक हाताळत असताना पहिल्या चेंडूवरती यश प्राप्त केलंय ते म्हणजे प्रणव सारख्या फलंदाजाला बॅक टू पवेलियन करण्यात यश आलंय. यावेळचा चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. पंचांकडे दाद. पंच आपल्या दादकडे. फलंदाजाला बॅट करायच्या स्वरूपामध्ये बाद केलं जातं. यावेळेस मात्र झेल टिपली जाते. अचूक झेल टिपली जाते यष्टी रक्षकाच्या माध्यमातून आणि यावेळेस बॅक टू बॅक दुसरा हादरा बसतोय रोहिंजन बी संघाला. फलंदाज विक्रम पाटीलच्या स्वरूपामध्ये. विक्रम पाटील ॲज अ बॅक टू पवेलियन 1 बॉल 0 रन्स. सेकंड डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये दाखल होताना दिसतोय. फलंदाज वैभव पाटील मैदानामध्ये दाखल होताना दिसतोय. आपण बघतोय सुंदर सामना. द्वितीय फेरीतील दुसरा सामना बेलवली विपक्ष रोहिंजन बी या दोन संघांच्या दरम्यान रंगणारा सामना. एका बाजूला विक्रम आणि प्रणव सारखी जोडी. विक्रम पाटील आणि प्रणव पाटील यावेळेस गलीमध्ये झेल देऊन प्रणव मैदानाच्या बाहेर गेला. त्यानंतर यष्टीरक्षकाच्या हातात बॅटची कडा घेऊन सरळ चेंडू सामावला गेला आणि इथून विक्रमच्या बारीचा अंतर झाला 2 बाद 0 या अंकावरती. पहिलं सत्र प्रगतीपथावरती असताना रोहिंजन संघाची चालू असलेली फलंदाजी कुठेतरी या फलंदाजीला वळण द्यावं लागेल आणि चांगल्या प्रकारच्या फलंदाजीमध्ये कन्व्हर्ट करावं लागेल. यावेळचा चेंडू लॉफ्ट केला जातो. स्क्वेअर लेग जवळ चेंडू सीमा बॅक टू बाउंस चौकार. ॲज अ गुड बॅटिंग मॅन फ्रॉम रोहिंजन बी वैभव.
सुरेख प्रकारची फलंदाजी पाहायला मिळाली आणि तितकाच देखणा फटका बॅकफुटला जाऊन स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सलग चेंडूला कट करून दिला. चेंडू गेला ट्रू बाउंस सीमापार चौकार. या 4 धावांच्या मदतीने रोहिंजन बी संघाचा श्रीगणेशा होतोय. 2-4 अशी शांत सुरुवात प्रथम सत्र मार्गस्थ असताना द्वितीय फेरीतील दुसऱ्या सामन्यामध्ये यावेळचा चेंडू ऑफस्टिकवर येऊन खेळण्याचा प्रयत्न. इथं मात्र कॉलिंग चुकले परंतु फेकी सुद्धा चुकले आणि इथून सुरक्षितरित्या क्रीजमध्ये फलंदाज वैभव आणि प्रतीक. आपण पाहतोय सुरेख गोलंदाजी मानावी लागेल. 4 चेंडू फेकी केले, 4 धावा खर्च केल्यात परंतु तब्बल 2 गडी बाद केलेत. आज गुड बॉलिंग मॅन फ्रॉम बेलवली अजय. यावेळचा चेंडू तितका ताकदीचा फटका, शॉर्ट पिच डिलिव्हरी, चेंडूने वळण घेतलं, चेंडू गेला स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सरळ सीमापार चौकार. दणदणीत चौकाराच्या मदतीने धावफलकाला धावफलकावरती धावा लाभला. लॉस ऑफ 2 विकेट इन 8 रन्स. 1-2 समीकरण. शेवटचा चेंडू शेष असणार. तत्पूर्वी या गोलंदाजाचा विचार केला. P1 षटक कसं हाताळतात तर एक सुरेख षटक पाहायला मिळालं गोलंदाज अजयच्या माध्यमातून. यावेळचा चेंडू लॉफ्ट केला जातोय. मोठा फ्रार चेंडू सरळ मिडांच्या डोक्यावरून दणदणीत षटकार आणि या 6 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 14 रन्स. 14 धावा धावफलकावरती लाभल्यात 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. अतिशय सुरेख प्रकारची फलंदाजी. 2 गडी बाद झाले असताना वैभवाची लाभलेली एक सुवर्ण फलंदाजी आणि त्या फलंदाजीच्या जोरावरती आता रोहिंजन संघ कुठेतरी वर्चस्व गाजवतोय. सांघिक कोट्यातील दुसरा तर वैयक्तिक कोट्यातील पहिले षटक घेऊन आलाय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज राजेश पाटील मॅन फ्रॉम बेलवली. तर स्ट्रायकर एंडला खेळणार फलंदाज प्रतीक, ज्याला प्रथम स्ट्राईक मिळते. सलामीला आलेला प्रतीक नॉन स्ट्राईक एंडवरती होता. अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा चेंडू खेळण्याची संधी मिळाली नाही. आता मिळालेल्या संधीचं कितपत योग्य सोनं करतोय हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार, कारण की गरज आहे यावेळेस धावांची आणि स्कोर लेवलमध्ये येण्यासाठी कशा प्रकारची फलंदाजी करावी लागेल हे जाणलं पाहिजे प्रतीकनं, कारण की गरज आहे एक दांडग्या अनुभवाच्या फलंदाजीचा आणि कितपत योग्य फलंदाजी करतोय. कर्णधाराने दाखवलेला विश्वास, आपल्याला टाकलेली सलामीची जोडी कशा प्रकारे बाहेर जाते मैदानाच्या, किती धावांचा डोंगर रचणार बेलवली संघाच्या समोर. बेलवली संघ या पंचक्रोशीतील नावलौकिक संघ म्हणून ज्याला ओळखला जातो. पंचांच्या डाव्या बाजूकडून यावेळचा चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, चेंडू पॅडवरती आदळला. चेंडू आणि बॅटचा काही संबंध नाही आणि यावेळेस मात्र बाईकच्या स्वरूपामध्ये एकेरी धाव होते. लेग बाईकची एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 15 रन्स. एक चेंडूचा खेळ संपला या षटकातील. एक चेंडूच्या खेळीनंतर 15 धावा जोडल्या गेल्या धावफलकावरती. आपण बघतोय चांगल्या प्रकारची फलंदाजी करतोय. स्ट्राईक रोटेट झालंय, स्ट्राईकला येतोय. ऑन ए फायरचा बादशाह 3 चेंडू 14 अंकांवरती खेळत असणारा फलंदाज वैभव स्ट्राईकला आलाय. आता किती मोठे फटके येतात हे पाहणे नक्कीच गरजेचं. ऑफस्टिकच्या बाहेर येऊन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू पुन्हा एकदा पॅडवरती आदळलाय. लेग बाईकच्या स्वरूपामध्ये एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 16 रन्स. प्रथम सत्र प्रगतीपथावरती असताना द्वितीय फेरीतील दुसऱ्या सामन्यात आज गुड बॉलिंग मॅन फ्रॉम राजेश. पूर्णपणे कमबॅक असेल. आपण विचार केला तर पहिल्या फेरीमध्ये जी गोलंदाजी केली होती राजेशनं, पहिलं षटक हाताळलं होतं P1चं, त्यामध्ये 2 धावा खर्च करत तब्बल 2 गडी बाद केले होते. यावेळेस फ्रंट फुटचा वापर, देखना फटका, मीडा प्रिझनमध्ये चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय परंतु थोडंसे क्षेत्ररक्षक मिस होतोय, मिसफिल्ड होतोय. इथून 2 धावा जोडल्या जातात. 2 धावाने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 18 रन्स.
तीन चेंडूंचा खेळ संपला या षटकातील आणि 3 चेंडूंच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लाभल्यात 4 धावा. अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा मोरा गारद करण्यात यश आलं नाही, परंतु गोलंदाजी सुरेख. यावेळचा चेंडू हेलिकॉप्टरचा वापर केलाय. चेंडू सरळ मिडनला चुकून सीमापार 2 बाउंस चौकार. आज गुड बॅटिंग मॅन फ्रॉम रोहिंजन प्रतीक. आज गुड बॅटिंग. आपण पाहायला गेलं तर सुरेख प्रकारची फलंदाजी पाहायला मिळाली आणि 4 धावा जोडल्या गेल्या. या 4 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्या 22 धावा. दुहेरी अंकामध्ये कन्व्हर्टेड झालेले धावफलक अतिशय सशेच्या गतीने धावतोय. जे धावफलक पहिल्या षटकामध्ये बंधनकारक ठेवलं होतं, त्यानंतर आलेला फलंदाज वैभव पाटीलने केलेले घनघातकी प्रहार आणि त्या प्रहारावरती खेळतोय रोहिंजन बी संघ. पंतांच्या डाव्या बाजूकडून गोलंदाजीसाठी सज्ज गोलंदाज. यावेळचा चेंडू लॉफ्ट केला जातोय. चेंडू जातोय सरळ सीमा पार 1 बाउंस चौकार. अंपायर सिग्नल दीपक पाटील सरांचा सिग्नल येतोय का या 4 धावा आहेत आणि या 4 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन द 26 रन्स. सव्वीस धावा धावफलकावरती लाभल्यात. या षटकातील शेवटचा चेंडू शेष असणार 1 to go समीकरण आणि पुन्हा एकदा गोलंदाज तयार राजेश. ज्या राजेशने पहिल्या सामन्यामध्ये अतिशय अचूक गोलंदाजी केली होती, त्या राजेशला आता कुठेतरी मार खावा लागतोय. यावेळचा चेंडू रिवर्स लगी तो डाली नहीं तो गाली, लगी तो आबाद नहीं तो बर्बाद. ऐसा शॉर्ट रिवर्स का और वो प्रयास किया बल्लेबाज ने लेग बाइज के स्वरूप में 1 रन आती हुई आणि इस 1 रन से कुल रन संख्या बनती हुई यहाँ पे 27 रन. 27 धावा जोडल्या गेल्यात अंकात. आपण पाहायला गेलो तर दुहेरी अंकामध्ये 27. पहिल्या षटकामध्ये आल्या 14 धावा, त्यानंतर द्वितीय षटकामध्ये आल्या 13 धावा. आता सांघिक कोट्यातील तिसरा आणि वैयक्तिक कोट्यातील पहिला षटक घेऊन कोण येणार हे पाहणे नक्कीच गरजेचे असणार, कारण की संघाचा संघ नाही कोणावरती विश्वास दाखवणार. यामधून जो संघ निघेल तो सेमीफायनलच्या राऊंडमध्ये प्रवेश करणार. भारताने संघाने तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलाय, म्हणजे सेमीफायनलच्या सामन्यामध्ये प्रवेश केलाय. त्यानंतर या दोन संघांमधून कोण जाणार भारत संघाला भेटायला, कोण जाणार खेळण्यासाठी सेमीफायनलचा सामना कुणाच्या जवळ येणार हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार. परंतु तत्पूर्वी फलंदाजी पाहण्याची गरजेचं आहे, कारण की सलामीला आलेला फलंदाज प्रणव 0 या अंकावरती बाद झाला. त्यानंतर फलंदाजीसाठी गेलेला विक्रम पाटील 0 या अंकावरती बाद झाला. आणि आता मात्र ही दोन फलंदाजांची जोडी प्रतीक आणि वैभव एक सुरेख प्रकारची कामगिरी करण्याचं काम करतोय. सांघिक कोटीचे तिसरा आणि वैयक्तिक कोटी पहिला षटक घेऊन आला गोलंदाज मंगेश. यावेळचा चेंडू बॅटची टॉपच घेतली जाते, चेंडू जातो बॅकफुट रिटर्न मध्ये. जोपर्यंत चेंडूला कलेक्शन मिळणार तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि या एका धावेने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 28 रन्स. 28 धावा धावफलकावरती लाभत दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. अतिशय सुरेख प्रकारची फलंदाजी संघाला पूर्णपणे सावरल्या या दोन फलंदाजांच्या माध्यमातून. एका बाजूला आपण पाहतो प्रतीकची फलंदाजी, तब्बल 4 चेंडू 11 या अंकावरती. त्यानंतरचा फेकी केलेला निर्धाव चेंडू आणि या निर्धाव चेंडूच्या सहाय्याने एक निर्धाव चेंडू जोडला जातो आणि इथून धावफलक स्थिरावलेलं. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 28 रन्स. यावेळचा चेंडू बॅकफुटला येऊन लॉफ्ट करतोय. चेंडू गॅपशॉट सिलेक्शन, चेंडू सीमा पार 1 बाउंस चौकार. या 4 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. 32 धावा. अतिशय गुणलेखक अचूक गुणलेखक कुणाल जाधव आणि केतन मुंडे आमच्या समोर जोडले जातात. तसेच उत्कृष्ट समालोचक सिनियर समालोचक जरी म्हटलं तरी कमी नाही, आमचे बंधुराज अल्पेश जाधव माझ्या समोर जोडले जातात. या सर्वांचे या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत. तसेच MTC लाईव्ह टेनिस क्रिकेट, मॉडर्न टेनिस क्रिकेट. यावेळचा चेंडू पुन्हा एकदा अवैध सफर केलं. मिस टायमिंग स्ट्रोक. चेंडू काही क्षेत्ररक्षक या स्ट्रॅटिफिकेशन नॉट आउट. इथून मात्र तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज बाद, म्हणजेच जी पार्टनरशिप होती मोठी पार्टनरशिप आता मात्र विक्रम
पाटील बाद झाल्यानंतरचा फलंदाज वैभव मोठा मासा गळायला लागलाय आणि यावेळेस मात्र थोडस बॅकफुटला जावं लागेल ते म्हणजे रोहिंजन संघाला. तिसरा षटक मार्गस्थ असताना 4 चेंडूंचा खेळ संपला. 4 चेंडूंच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लागल्या 5. आता मात्र हा चेंडू रॉकेट शॉट सारे मारलेला चेंडू, परंतु तितक्या ताकदीचं क्षेत्ररक्षण. जर फलंदाजाचा विचार केला तो गोली के रफ्तार से गेंद जा रही थी, लेकिन उतनी बेहतरीन खिलाड़ी की क्षेत्र रक्षण और इस क्षेत्र रक्षण ने 2 रन बचा दिए. पूर्ण रन संख्या बढ़ती हुई यहाँ पे इजाफत होती हुई 34 रन कोर्ट बोर्ड के ऊपर. आपण बघतोय सामना 34 धावा धावफलकावरती लाभल्यात. यावेळचा चेंडू हेलिकॉप्टर ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू क्रिकेट मधला ब्रह्मास्त्र पैकी केलता, परंतु त्या ब्रह्मास्त्राला फेटाळून लावला. अंपायर सिग्नल एंड ऑफ द थर्ड ओव्हर. तिसऱ्या षटकाचा खेळ संपला आणि या 3 षटकांच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लाभला. लॉस ऑफ 3 विकेट इन 35 रन्स. 35 35 35 35 माईक बंद केलं सांगा आवाज दाखते. ट्रान्सफरमेंट ठेवायला लागेल ती तशी माणूस ठेवायला लागेल होता. गोलंदाजी मार्कर गोलंदाज तयार. सांघिक कोटे दिसत आणि वैयक्तिक कोटे पहिलं षटक घेऊन आले गोलंदाज कोण मनोज मात्रे. मागच्या सामन्याचा सामना किताब ज्या गोलंदाजानं फटकवला होता तोच गोलंदाज. गोलंदाजी मार्कर तयार. तर पंचांच्या डाव्या बाजूकडून 10-12 पावलांचा रन अप. स्ट्रायकर एंडला फलंदाज जो सलामीला आलेला फलंदाज अजूनही तट धरून मैदानामध्ये आहे. प्रतीक हे पाहणे नक्कीच गरजेचे असणार की अद्यापपर्यंत शेवटचं षटक निर्णायक षटक पहिलं सत्र मार्गस्थ असताना किती धावा येतात, किती धावा कुठं फलंदाज हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार. यावेळेस ऑप्टिकला आलाय, तीच दिशा दिले, याला म्हणतात क्रिकेट. गॅप शॉट सिलेक्शन, मास्टर माइंडेड क्रिकेट. आणि या 4 धावा जोडल्या जातात आणि 4 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभतात. लॉस ऑफ 3 विकेट इन 39 रन्स. 39 धावा जोडल्या जातात. 3 मोहरे बाद झालेत ते म्हणजे रोहिंजन बी संघाचे. आपण बघतोय प्रतीकचा विचार केला तर पूर्णपणे मैदानाच्या चौफेर फटकेबाजी करण्याचा प्रयत्न करतो आणि सुंदर फटकेबाजी करण्याचा प्रयत्न करण्याचा मानस आहे आणि तेवढ्या ताकदीचे फटके सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात फलंदाज प्रतीकच्या बॅटमधून. यावेळेस क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना बदलवताना यावेळेस पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या बाजूकडून गोलंदाजीसाठी सज्ज गोलंदाज मनोज. यावेळेचा चेंडू ऑप्टिक वर आलाय, लॉफ्ट केलाय. आकाश चोरगे चेंडूच्या मागे धावतोय, परंतु चेंडू आकाश चोरगेच्या डोक्यावरून 1 बाउंस सीमापार चौकार. खिलाडी बने दर्शक चेंडू सीमापार 4 रन केले. इथून 4 धावा जोडल्या जातात. आणखी 4 धावा जोडल्या जातात आणि या 4 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 3 विकेट इन 43 रन्स. 43 धावा धावफलकावरती लाभल्यात. तब्बल 3 गडी गारद झाले ते म्हणजे रोहिंजन बी संघाच्या. एक अचूक स्कोरर केतन मुंडे यांच्या माध्यमातून आपणास कळविण्यात येते की 22 धावांवरती वैयक्तिक खेळतोय प्रतीक. एक सुंदर प्रकारची खेळी असलेल्या फलंदाजाच्या माध्यमातून. यावेळचा चेंडू लॉफ्ट केला जातोय. चेंडूने हवाई सफर घेतले. जो फलंदाज मागापासून चौकारांची आतिषबाजी करत होता आता मात्र षटकारांची आतिषबाजी आणि यावेळेस 6 धावा जोडल्या जातात आणि या 6 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 3 विकेट इन 49 रन्स. 49 धावांचा पाठलाग केलाय ते म्हणजे पहिली सलामीची जोडी फुटली असताना प्रतीक मैदानाच्या बाहेर गेलता 0 या अंकावरती. तदनंतर विक्रम गेला आणि तदनंतर वैभव पाटील गेला. तो म्हणजे तब्बल 18 धावांचे योगदान देऊन वैभव मैदानाच्या बाहेर गेला आणि आताही सावरलेली फलंदाजीची धुरा प्रतीकच्या माध्यमातून अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळाली.
एक मोठ्या फलंदाजीचा मानस घेऊन उतरलेला हा फलंदाज आणि तशाच ताकदीची फलंदाजी पाहायला मिळाली ती या फलंदाजाच्या माध्यमातून. आपलं सुद्धा हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या माध्यमातून. ॲज अ गुड बॅटिंग. यावेळचा चेंडू पुन्हा एकदा लॉफ्ट केला जातोय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येणार तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 3 विकेट इन अ 15 रन्स म्हणजे 50 धावा. अर्धशतक पूर्ण होतंय. प्रेक्षकांना विनंती असेल की आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. अर्धशतक सांघिक कोट्यातील पूर्ण कर. या षटकातील 2 चेंडू शेष असणार. यावेळचा चेंडू सरळ गुणलेन स्पॉट वरती आदळला आणि इथून निर्धाव चेंडूची सांगता आणखी एक निर्धाव चेंडू जोडला जातोय. निर्धाव चेंडूच्या सहाय्याने धावफलक स्थिरावलेला दुहेरी अंकामध्ये 3 गडी बाद 50 धावा. यावेळेस फ्रंट फुटचा वापर केला आणि चाबूक शॉट सहारे चेंडूला ढकलून दिलं होतं परंतु तितक्याच ताकदीचं क्षेत्ररक्षण दाद द्यावी लागेल या क्षेत्ररक्षणाची आणि इथे मात्र 3 धावा सहजरित्या पूर्ण 2 धावा सहजरित्या पूर्ण आणि 2 धावांच्या मदतीने धावफलक आलतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. प्रथम सत्र संपुष्टात आल्यानंतर 52 येणारे 24 चेंडू आणि 53 धावांची गरज असणार. पाहायचं कशा प्रकारची फलंदाजी करतात फलंदाज. अतिथी मान्यवर सन्मान्य अतिथी मान्यवर विराजी मुंडे साहेब यांच्या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत असेल. मी आयोजकांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते यतूची सन्मान करायचं. अतिथी देवो भव आलेल्या मान्यवरांचा यतूची सन्मान करणं ही भारतीय संस्कृती आहे. भारतीय संस्कृतीच्या प्रमाणे आपण बोलतोय. लाईव्ह टेलिकास्टवाल्यांना विनंती असेल की आपण इकडे कॅमेरा मारायचा आहे. आपला कॅमेरा आमच्या अतिथी कक्षाकडे वळवायचा आहे थोडस. धन्यवाद आपण इथे उपस्थित झालात. आपल्या आयोजकांच्या वतीनं शतशः आभार शब्दसमूहाने आपला आभार व्यक्त करतो. वळूया सामन्याकडे. येणारे चेंडू शेष असणार 24 आणि 53 धावांचा पाठलाग करण्यासाठी सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. ऋषिकेश पवार आणि आकाश सोळगे अशी जोडी मैदानामध्ये दाखल होताना दिसते. आपल्यातून संगीत एकविराईचे भक्त आकाश पाटील यांना खूप एकविराईचा मोठा भक्त असेल. आपण बघतोय सामन्याकडे बोलतोय.
दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आणि द्वितीय सत्र प्रगतीपथावरती येण्यापूर्वी धावफलकावरती धावा लाभल्यात 52. येणारे चेंडू शेष असणार 24 आणि 53 धावांची गरज असणार. यावेळेस सलामीची जोडी मैदानामध्ये ट्रॅव्हल झाले. ऋषिकेश पवार आणि आकाश चोरगे एक घणाघातकी फलंदाज म्हणून त्यांची गणना केली जाते. हार्ड हिटर म्हणून ज्यांना ओळखलं जातं तीच सलामीची जोडी. स्ट्रायकर एंडला खेळणार आकाश चोरगे, नॉन स्ट्रायकर एंडला ऋषिकेश पवार. Umpire signal start the match in the second inning. दुसऱ्या फेरीतील सेकंड राऊंड सेकंड मॅच अँड सेकंड इनिंग आपण बघतोय. म्हणजेच अंपायर सिग्नल स्टार्ट द मॅच इन फर्स्ट बॉल सेकंड इनिंग. सांघिक कोटीतील पहिला आणि वैयक्तिक कोटीतील P1 षटक घेऊन आलाय गोलंदाज आशिष. मॅन फॉर्म रोहिंजन. लाईट टेलिकास्ट इन कडून गोलंदाजीसाठी सज्ज. यावेळचा चेंडू टप्पा पडला आणि चेंडूला दिशा दिली जाते. चेंडू जाते टू बाउन्स सीमा पार. आकाश चोरगे ब्रँडेड चौकार आणि या 4 धावांच्या मदतीने 53 धावांचा पाठलाग करत असताना गोलंदाजावरती आक्षेप घेतला जातोय. मी आयोजकांना विनंती करतो की तिसऱ्या पंचांची भूमिका निभावायची. जयेंद्र मुंडे इथे कुठे असतील किंवा आकाश पाटील असतील तर आपण मैदानामध्ये दाखल व्हायचे. तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये आकाश पाटील स्वतः आयोजक येताना दिसतात. एक चेंडूचा खेळ संपला आणि एक चेंडूच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा जोडल्या गेल्या. 4 धावा आकाश चोरगेच्या माध्यमातून सुंदर फटका पाहायला मिळाला. गोलंदाजावरती आक्षेप घेतला जातोय. तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये आयोजकांच्या वतीनं अल्पेश जाधव तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये जाताना दिसतात. तर रायगड क्रिकेट असोसिएशन पॅनलचे 2 पंच संतोष चौधरी सर आणि दीपक पाटील सर एक सुंदर पंचांचं काम पाहताना बघतो आपण. स्ट्रायकर एंडला खेळणार ऑन अ फायर. स्ट्राइक वर खेळणार आकाश चोरगे ज्याने पहिला एक चेंडूचा खेळ केलाय आणि एक चेंडूच्या खेळीनंतर एक सुंदर फटका पाहायला मिळाला आणि सुंदर प्रेक्षकांची मनं जिंकली. यावेळचा चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. चेंडूने इनसाइड एज घेतली. चेंडू खेळपट्टीवरती खेळतोय. तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेने धावफलक घालतोय. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 0 विकेट इन 5 रन्स. 5 धावा धावफलकावरती लाभल्यात. 0 या अंकावरती गडी गारत असताना स्ट्रायकर एंडला खेळणार नॉन स्ट्रायकर एंडचा फलंदाज ऋषिकेश पवार मॅनफॉर्म बेलवली. तर बऱ्याचशा पावलांचा रनअप आपण बघत असतो सातत्याने. विश्वजित ठाकूर ज्याचा एवढा रनअप आहे त्यावेळेसचा रनअप
खांद्याचा वापर करण्याचा प्रयत्न आहे, परंतु यावेळेस बॅटची कडा घेतली जाते. झेल सुटता सुटता पॅकअप स्वतःच्या फॉलोथ्रोमध्ये अचूक झेल टिपला जातो यष्टीरक्षकाच्या माध्यमातून आणि इथून मात्र पहिली जोडी फुटते. ऋषिकेश पवार ॲज अ बॅक टू पवेलियन इन 1 बॉल 0 रन्स. सेकंड डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये येताना दिसतोय. राजेश तत्पूर्वी वळूया डीजे मास्टरकडे. धन्यवाद डीजे मास्टर. अप्रतिम संगीत आपल्या माध्यमातून पाहायला मिळते. मुंबई बीट्स ज्या आपण लावता आपण बघतोय. आशिषच्या जर गोलंदाजीचा विचार केला, पहिल्या चेंडूवरती चौकार खाल्ला होता, तदनंतरचा चेंडू एकेरी धाव खर्च केली आणि तदनंतरचा चेंडू इथे मात्र गडी बाद करण्यात यश आलं, ते म्हणजे गोलंदाजाला. परंतु स्ट्रायकर एंडला फलंदाज आला आकाश चोरगे, ज्याच्या माध्यमातून 2 चेंडू 5 धावांचे योगदान आलंय. 53 धावांचा पाठलाग करत असताना बेलवली संघ धावून पोचला 5 अंकावर. यावेळचा चेंडू अतिथी कक्षाचं स्वागत. चेंडू 1 बाउंस सीमा पार स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सरळ दणदणीत चौकार. 4 चेंडूंचा खेळ संपला. 4 चेंडूंच्या खेळीनंतर धावफलकावरती धावा लाभल्या. लॉस ऑफ 1 विकेट इन 9 रन्स. 9 धावा धावफलकावरती जोडल्या गेला. अतिशय सुरेख प्रकारची फलंदाजी फलंदाज आकाश चोरगेच्या माध्यमातून. वळूया डीजे मास्टरकडे. धन्यवाद डीजे मास्टर. 4 चेंडूंचा खेळ संपलाय. 4 चेंडूंचा विचार केला तर आकाश चोरगेने खेळले 3 चेंडू आणि 3 चेंडूंच्या मागे तब्बल 9 धावा कुठून काढल्यात. यावेळचा चेंडू हवाई आला मोठा प्रहार. चेंडू जाते सरळ सीमा पार मिडांच्या डोक्यावरून. खिलाड़ी बने दर्शक और इसी के साथ 6 रन. यहाँ से 6 रन पूर्व रन संख्या बनती हुई 15 यानी कि 15 रन स्कोरबोर्ड के ऊपर लग चुके हैं. ले चलते फिर से एक बार डीजे मास्टर के पास. धन्यवाद डीजे मास्टर. आपण विचार केला आकाश चोरगेच्या फलंदाजीचा, एक सुंदर फलंदाजी, अप्रतिम फलंदाजी आणि अफलातून फटकेबाजी फलंदाजाच्या माध्यमातून पाहायला मिळते. एक गडी सलामीला आलेला फलंदाज ऋषिकेश पवार.
धन्यवाद डीजे मास्टर. आपण इथे उपलब्ध झालात. सायकलिंगला खेळणार राजेश गायकर आणि पाहतोय थोडीशी खेळण्यामध्ये इजा होत असेल, कारण की समोरून येणारे सूर्याची किरण आपल्या डोळ्यावरती पडतात आणि फलंदाजाला थोडीशी दिक्कत निर्माण होते. परंतु क्षमा मागू इच्छितो. खेळपट्टी तशी आहे आणि त्या प्रकारच्या खेळपट्टीवरती आपल्याला खेळावं लागेल. यावेळचा चेंडू पंचांच्या उजव्या बाजूकडून लेफ्ट करण्याचा प्रयत्न. चेंडूला खेळून काढला जातो लॉंग ऑफ रिजन मध्ये. जोपर्यंत क्षेत्ररक्षण कलेक्शन करणार तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने धावफलक काढतो. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट्स इन 28 रन्स. 28 धावा धावफलकावरती लाभल्यात. तब्बल 2 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 53 धावांचा पाठलाग करत असताना एक घणाघातकी फलंदाजीच्या जोरावरती, आकाश चोरगेच्या फलंदाजीच्या जोरावरती बेलवली संघ येऊन ठापलाय. तो म्हणजे 28 या अंकावरती. अतिशय सुरेख प्रकारची फलंदाजी या फलंदाजाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. रसिक प्रेक्षकांची मनं जिंकते, क्रीडा रसिकांची मनं जिंकते तो म्हणजे फलंदाज आकाश चोरगे. पंचांच्या डावी बाजूकडून गोलंदाज तयार प्रणव. यावेळचा चेंडू तितक्या ताकदीने खेळून काढलाय. लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षक उचलणार, फेकी करणार. तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेच्या मदतीने धावफलक काढते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 29 रन्स. 29 धावा जोडल्या गेल्या इथून धावफलकावरती. 53 धावांचा पाठलाग करत असताना चॅलेंजर बेलवली संघ धावून ठापलाय. तो म्हणजे 29 या अंकावरती. पंचांच्या उजव्या बाजूकडून गोलंदाज तयार. स्पेस ऑफ द चेंज व्हेरिएशन्स गोलंदाजी पंचांच्याकडे वळतात. ऑफस्टिक सोडली जाते. पंच दीपक पाटील सर यांच्या माध्यमातून या चेंडूला अवांतर घोषित केलाय आणि अवांतर धावसंख्या जोडली जाते. इथून धावफलक घालते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 2 विकेट इन 30 रन्स. 30 धावा जोडल्या गेल्या तिथून, म्हणजेच येणारे चेंडू शेष असणार. तत्पूर्वी 23 धावांची गरज आणि स्ट्रायकरला फलंदाज राजेश गायकर. यावेळचा चेंडू दिशाहीन गोलंदाजी करतो गोलंदाज. कुठेतरी प्रशंसा केली होती अष्टपैलू कामगिरी, परंतु नो डाऊट पंचांच्याकडे वळले जातात. अवांतर धावसंख्या लेग बाईटच्या स्वरूपामध्ये एकेरी धाव जोडली जाते आणि एका धावेने धावफलक घालते. धावफलकावरती धावा लाभल्यात. 31 धावा म्हणजे येणारे चेंडू शेष असणार. तत्पूर्वी गरजा असणार 1-2 समीकरण, म्हणजेच चेंडू शेष असणार 13 आणि धावांची गरज असणार 22. कशा प्रकारची फलंदाजी होणार, कारण की समोर फलंदाज हार्ड हिटर आकाश चोरगे ऑन फायरच्या गोलावरती. शेवटचा चेंडू शेष असणार. या शेवटच्या चेंडूवरती किती धावा कुठतो फलंदाज आकाश चोरगे हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार. पंचाच्या डाव्या बाजूकडून गोलंदाजीसाठी सज्ज. लेफ्ट केला चेंडूला. मिस चेंडू खाली क्षेत्ररक्षक. या स्टार्टिफिकेशन इथून मोठा मासा गळायला लागतोय. कॅट द बिग फिश. याच मैदानचं बाहेर आकाश चोरगे नामके बादल, म्हणजे इथून बाहेर जाणार आकाश चोरगे नावाचं बादल आणि 3ऱ्या क्रमांकाचा फलंदाज मैदानामधून बाहेर आकाश चोरगे. तो डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये दाखल होतो. फलंदाज अविनाश म्हात्रे. येणारे चेंडू शेष असणार 12 आणि 22 धावांची गरज. 2 षटकांचा खेळ संपला. 2 षटकांच्या वाजवी खेळीनंतर एक आकाश चोरगे नावाचा तुफान वादळ मैदानाच्या बाहेर. एक बहारदार खेळी फलंदाज वैयक्तिक कोट्यात खेळतोय आकाश चोरगे. 22 अंकावरती ॲज अ गुड बॅटिंग मॅन फ्रॉम चॅलेंजर बेलवली आकाश चोरगे. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. सुरेख प्रकारची फलंदाजी आपल्या माध्यमातून पाहायला मिळाली. रसिक प्रेक्षकांच्या मनावरती कोरलेलं आपलं नाव आणि क्रीडेवरती असणारं, क्रिकेटवरती असणारं आपलं प्रेम अमूल्य वेल. सुंदर अशी फलंदाजी या फलंदाजीच्या माध्यमातून पाहायला मिळते. आपण बघतोय स्ट्रायकर इनला खेळणार अविनाश मात्र स्पीड अप करायचे पंचाने विनंती करतो. संतोष चौधरी सर, आपणास विनंती असेल की सामन्याला विलंब करायचा नाही, कारण की आपल्याला अजून आणखी एक सामना खेळवायचा आहे. सेमीफायनल राऊंडचा सामना. या सेमीफायनलच्या राऊंडमध्ये बाजी मारली ती म्हणजे जाऊन ठापलाय तो म्हणजे वातान संघ, आणि तो विचार करत असतील की रोहिंजन येणार का चॅलेंजर बेलवली येणार. अजूनही काही बिघडलं नाही. येणारे 12 चेंडू आणि 22 धावांची गरज.
यावेळचा चेंडू लॉफ्ट केला जातो. चेंडूला मिलानचा क्षेत्ररक्षक करेक्शन देणार. तत्पूर्वी एकेरी धाव जोडली जाते आणि या एका धावेच्या मदतीने धावफलक कळते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 3 विकेट्स इन 32 रन्स. येणारे चेंडू शेष असणार 11 आणि 31 धावांची गरज. 21 धावांची गरज. सांघिक कोटीतील तिसरं षटक हाताळत असताना गोलंदाज अक्षय पूर्णपणे कमबॅक करण्याची गरज असणार. एका दुसरे निर्णय चेंडू फेकावे लागणार आणि त्या निर्धाव चेंडूची पूर्णपणे गरज आहे रोहिंजन बी संघाला. आपण बघतोय क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना बदलली जाते. स्वतःच्या फाळेत्रामध्ये अचूक क्षेत्ररक्षण लावलंय. त्या क्षेत्ररक्षणाला साजेशी गोलंदाजी होणार का? तत्पूर्वी राजेश गायकरची बॅट चालणार. यावेळेस ऑफ थिकवर आला. लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातात सामावला जातो. इथून निर्धाव चेंडू, इथून कमबॅक, इथून वळण. हेच बॉलनाचे पॉइंट असतात आणि हाच टर्निंग पॉइंट असतो. देणार का वळण? गोलंदाजी करत असताना प्रणवनं केलेली गोलंदाजी दर्शवणार का इथं प्रेक्षकांना आणि जिंकणार का प्रेक्षकांची मनं? क्रिकेटचा खेळ असा आहे जर आणि तर. परंतु शेवटचा चेंडू जोपर्यंत वेकी होत नाही तोपर्यंत कोणी जिंकला आणि कोणी हारला हे सांगता येत नाही. गोलंदाजी मार्कर. यावेळचा चेंडू सुरेख पद्धतीचा चेंडू क्रिकेटमधला ब्रह्मास्त्र फेकी केला आणि यावेळेस राजेश गायकरच्या त्रिफळा उद्ध्वस्त केल्या. ॲज अ गुड बॉलिंग मॅन फ्रॉम अक्षय. सुरेख प्रकारची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते अक्षयच्या माध्यमातून. वरील डीजे मास्टरकडे पुन्हा एकदा अप्रतिम संगीतासाठी. धन्यवाद डीजे मास्टर. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 4 विकेट इन 32 रन्स. म्हणजेच येणारे चेंडू शेष असणार. पूर्णपणे कमबॅक असेल अल्पेश जाधव. या सामन्यामध्ये आपण विचार केला गोलंदाजाकडे बघितलं, चाणक्य रीतीने बघितलं तर 3 चेंडू फेकी केलेत आणि 3 चेंडूंमध्ये फक्त 1 धाव खर्च केले. परंतु राजेश गायकर एक अनुभवी क्रिकेटर ज्याला मैदानाच्या बाहेर काढण्यात यश आलं. गोलंदाज अक्षयला यंग टॅलेंट. गोलंदाजी मार्कर गोलंदाज तयार. परंतु स्ट्रायकरला अजय. यावेळेस लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. चेंडू स्टेट ड्राईव्ह. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येते. इथून एकेरी धाव जोडली जाते. एका धावेच्या मदतीने धावफलक घालते. धावफलकावरती धावा लाभल्यात 33 धावा. निश्चितच मी म्हटलं होतं इथून टर्निंग पॉईंट बनेल आणि इथून टर्निंग पॉईंट बनताना दिसतोय. परंतु या षटकातील अजूनही 2 चेंडू शेष आहेत. 2 चेंडूंमागे एका दुसरा मोठा फटका आला तर सामना अजूनही जिवंत राहू शकतो, तो म्हणजे बेलवली संघाच्या बाजूनं. परंतु सामना शेवटच्या क्षणापर्यंत कोणाच्या खिशात जाणार हे ठरवलेलं नसतं. यावेळचा चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. पंचांकडे दाद मागितले जाते. एक निर्धाव चेंडूची सांगता येते आणि या निर्धाव चेंडूच्या सहाय्याने धावफलक स्थिरावलेला. धावफलकावरती धावा लागल्यात. लॉस ऑफ 4 विकेट इन 33 रन्स. तब्बल 5 चेंडूंची फेकी केली. 5 चेंडूंच्या खेळीनंतर 2 धावा खर्च केल्यात. सुरेख प्रकारचा कमबॅक असेल गोलंदाजाचा. यावेळचा चेंडू बॅटची कडा घेतलं. इथं मात्र अविनाश मात्रे नावाचा मासा जाळाला लागलाय आणि इथून बिग मछली जाल में फंसती हुई, यहाँ से बड़ी मछली जाल में फंसती हुई. अविनाश मात्र ॲज अ बॅक टू पॅव्हिलियन. 5 डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये ट्रॅव्हल होताना दिसतोय. मनोज मात्र मैदानामध्ये दाखल झालाय. परंतु आपण बघतोय येणारे चेंडू शेष असणार 6 आणि जिंकण्यासाठी गरज असणार 20 धावांची. आपण विचार केला तर आव्हान होतं 12 चेंडू 22 धावांचं. त्या आव्हानाला कशी वळण दिलं गोलंदाजानं. मी म्हटलं होतं इथून टर्निंग पॉईंट बनेल आणि निश्चितच टर्निंग पॉईंट बनवलं. ते म्हणजे अक्षयनं रोहिंजन संघासाठी कुठेतरी जे धावफलक सशाच्या गतीने धावत होतं. पहिल्या षटकाचा विचार केला तर पहिल्या षटकामध्ये आल्या होत्या 21 धावा. त्यानंतर द्वितीय षटकामध्ये आल्या 10 धावा आणि आता आल्या मात्र 2 धावा. या 2 धावा
धावा नाही तर सामन्याला दिलेलं वळण आणि टर्निंग पॉइंट इथून बनू शकतो. यावेळचा चेंडू सांघिककडून चौथ्या षटकात आले असताना गोलंदाज प्रतीकच्या माध्यमातून फेकी केलेला चेंडू एकेरी धाव जोडली जाते. येणारे चेंडू शेष असणार 5 आणि 19 धावांची गरज. तत्पूर्वी धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 5 विकेट 34 रन्स. 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 34 धावा धावफलकावरती लाभल्यात. स्ट्रायकर एंडला सामनावीराचा किताब ज्याने पहिल्या सामन्यामध्ये फटकावला होता तोच मनोज. यावेळचा चेंडू लेफ्ट करण्याचा प्रयत्न, मारण्याचा प्रयत्न, मानस मोठ्या फटक्याचा होता परंतु तो मानस फेटाळून लावलाय. तो म्हणजे गोलंदाजांना अतिशय सुरेख प्रकारची खेळपट्टी. आणि पाहिलं सकाळच्या मॅचेस पाहिल्या तर पूर्णपणे फलंदाज हवी झाले होते गोलंदाजांवरती आणि मोठमोठे प्रहार दाखवत होते. परंतु आता विचार केला तर या 2 गोलंदाजांनी चमत्कार घडवलाय. यावेळचा चेंडू स्लो डिलिव्हरी, चेंडूला ढकलून दिले जाते लॉंग ऑफच्या डोक्यावरून. क्षेत्ररक्षक असून क्षेत्ररक्षक बनला, खिलाडी बने दर्शक और गेंजाती चेहऱ्याने केले दंडनी षटकार आणि या 6 धावांच्या मदतीने धावफलक आलते. धावफलकावरती धावा लाभल्यात. लॉस ऑफ 5 विकेट इन 40 रन्स. 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 40 धावा धावफलकावरती लाभल्यात. तर येणारे चेंडू शेष असणार 3 आणि गरज असणार 13 धावांची. 3-13 कुणाचे वाजणार 12 हे पाहणे नक्कीच गरजेचं असणार. वाजणार का बेलवली संघाचे 12 का वाजतील रोहिंजन संघाचे 12. यावेळेस ऑप्टिकवर येण्याचा प्रयत्न, मनोज मात्रेच्या फलंदाजीने आता वळण दिलंय आणि टर्निंग पॉइंट घेतलाय, स्पीड अप केलाय, सामन्याला वळण देण्याचा प्रयत्न केलाय. सुरेख फटका, प्रेक्षणीय फटका, अप्रतिम फटका. या फटक्याने दिलेलं वळण आणि इथून मात्र जोडाव्या लागतील 4 धावा. 4 धावा जोडल्या जातात. धावफलकावरती धावा लाभल्या 44. 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये येणारा चेंडू शेष असणार 2. 44 धावा धावफलकावरती लाभल्यात. येणारे चेंडू शेष असणार 2 आणि गरज असणार 9 धावांची. जर सामना इक्वल झाला तर नाणेफेकीच्या आधारावरती सामना विजयी घोषित केला जाईल. वडवडीच्या मास्टरकडे अप्रतिम संगीतासाठी. येणारे 2 चेंडू आणि 9 धावांची गरज. सामना एक निर्णायक क्षणाला चुरशीची लढत. बेलवली विपक्ष परंतु भाटाण संघ विचार करत असेल की कोण येणार आम्हाला भेटायला आणि कोण घडणार आमच्याशी लढत. यावेळचा चेंडूला खणून काढलंय फलंदाजानं परंतु तेवढ्याच ताकदीचं क्षेत्ररक्षण. 2 धावा काही वाचू शकत नाही. 2 धावा सहजरित्या पूर्ण. जर सामना बरोबरीने सुटला तर सामना नाणेफेकीच्या कॉलवरती दिलाय. येणारा 1 चेंडू आणि 7 धावांची गरज. जर सामना इक्वल झाला इथून तर नाणेफेकीच्या कॉलवरती देईल. नाणेफेकीचा कॉल लागला बेलवली संघाच्या बाजूने. जर 7 धावांची गरज आहे, 6 धावा जरी काढल्या तरी विजयी होऊ शकतो बेलवली संघ. एक मोठ्या फटक्याची गरज आणि स्ट्रायकरला मागच्या सामन्याचा सामनावीराचा किताब फटकवला होता तोच फलंदाज मनोज मात्र ऑन अ फायर स्ट्रायकर एंडवरती उभा आहे. परंतु गोलंदाजांची प्रशंसा करावी लागेल कारण की शेवटचा चेंडू एक निर्णय क्षण. भाटाण संघाचा संघनायक आपणास नाणेफेकीच्या कॉलसाठी अतिथी कक्षामध्ये आयोजकांच्या वतीनं कॉलिंग केली जाते. आपण यायचं या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. प्रेक्षकांना विनंती असेल की शेवटच्या चेंडूचा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं. 1 चेंडू आणि 7 धावांची गरज. जरी 6 धावा काढल्या तरी बेलवली संघ विजयी होऊ शकतो. यावेळचा चेंडू गलीमध्ये खेळतोय. इथून मात्र बेलवली संघाने सामन्यामध्ये सहभाग घेतला त्याबद्दल बेलवली संघाचे हार्दिक आभार. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. तसेच विजयी झालेला रोहिंजन संघाचा हार्दिक आभार. भाटाण संघाचा संघनायक आपणास लवकरात लवकर यायचं. सेमीफायनलचा सामना मॅन ऑफ द मॅच साठी